पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराने सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या सोलापूर मुंबई विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आला। या ऐतिहासिक क्षणानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी होम मैदानावर थँक यू देवाभाऊ या अक्षरात साकारलेली भव्य कलाकृती विशेष आकर्षणाचे केंद्र ठरली। या कलाकृतीची संकल्पना आणि साकारकर्ते म्हणून विपुल मिरजकर टीमने उत्कृष्ट सर्जनशीलतेचे दर्शन घडवले। सोलापूरकरांनी या माध्यमातून आपल्या इन्फ्रामॅन मुख्यमंत्री फडणवीस यांना मनःपूर्वक आभार व्यक्त केले। सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाल्याने सोलापूरच्या उद्योग, शिक्षण आणि पर्यटन क्षेत्राला नवी गती मिळणार आहे, असे आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले। या सेवेच्या शुभारंभाने सोलापूरच्या विकासाच्या दिशेने नवा अध्याय सुरू झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली।